नमस्ते. मी आज आमच्या गावामध्ये जो आमचा देव आहे ना सोंबा, म्हणजे आमचं ग्रामदैवत, त्याच्या सप्ताह चालू आहेत आजपासून उद्यापर्यंत. तेव्हा आता आम्ही कसं माहिती आहे का, मी दरवर्षी मुंबईलाच असते, कधीच सप्ताहाला नाही आलेली. पहिली लहानपणी जायची, पण आता मी लग्न झाल्यापासून मी सप्ताहाला नाही गेलेली. तर आज त्यांची सप्ताह आहेत. म्हणजे इतर देवांची 8-8, 10-10 दिवस असतात, पण आमचा एवढा मोठा गावचा एक देव बारावाडीचा, त्याचे 1.5 दिवसाचे सप्ताह असतात बघा. तर मी आता तिकडे सप्ताहाला चालली आहे, देवळात चालली आहे आपल्या मंदिरात. आणि मी जेव्हा व्हिडिओ शूट केला ना, आमचा सुरुवातीला व्हिडिओ, त्याच्यामध्ये आहे ना पहिला माझ्या सोंबाचा व्हिडिओ आहे, फोटो. म्हणजे त्यापासून मी सुरुवात केलेली आहे. त्या देवाच्या आता दर्शनाला मी चालले आहे, त्यांची सप्ताह चालू आहेत. आता आम्ही सगळे पप्पू मी सगळे चाललो आहे तिकडे. आता काय काय होतं, कसं भजन वगैरे करतात ना, ते सगळं मी तुम्हाला दाखवते.
माझा कोंबडा मरून गेला. हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला. एवढी गाय चाकू, एवढी गाय काकडी, आजीचं नाक कापू. आल्या पाल्याची भाजी, शेताची डाळ, बैसोनी घाल माझ्या पैठणीला. लाल बैला लावून लावून बायकोला जपला झाड, मला मोत्याचा. सासू बोलवते नवरा बोलवते की, सासू बोलवते की, चिकीचं पानबाई की, चिकीचं पानबाई की. आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा. नंदन बोलवताय पागोटा, नंदन बोलवताय पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा. काय नबी नबी वाजते कुलकुला, नबी वाजते कुलकुला. किस बाय किस, दोडका किस, माझ्यान बाय दोडका किसले नाय, दादा बाय तो मिळवे नाय. मेली होती ती लुली पापी, ती झाली माझं पटे नाय. आपल्या चाऱ्यावर बाय कसा देऊ, दादाला लेक जण नाव काय ठेवू. सुरत सुरत सुरत.
मम्मीचे फ्रेंड आहेत फ्रेंड. फ्रेंड नाही, बहीण आहे माझी. हा बहीण. बहीण आहे माझी. कसे तुम्ही आज ह्यांना घेऊन जाऊया घरी. घरी जाऊन जाऊया म्हणते. हा. मस्त ना, मजा आली ना. चल. अशा प्रकारे आम्ही तुम्हाला आमच्या गावातलं भजन व्यवस्थितपणे दाखवलेलं आहे. हे म्हणजे आपली वर्षाची सप्ताह हा. देवाची. Yes. हा. सप्ताह म्हणजे देव देव आपल्या मंदिरात बसतो तेव्हा हा. त्याचा चला, उत्सव तुम्हाला आवडलं तर करतात. कमेंट बॉक्स मध्ये सांगा. हा. सोमेश्वर कीर भागात. हा. Yes. आता देव आपल्या घरी तरी येतो तेव्हा ठीक आहे, पण तो बसल्यावर पण त्याची सेवा करायला भेटते अशी. बरोबर आहे. हा. अशी तुम्ही पण करा आणि आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. हा. सोमबा आमचा पावतो हा सगळ्यांना, सगळ्यांच्या नवसाला पावतो. कोणाकोणाचं काय कारण असेल ते घाला येस. आणि पुढच्या वर्षी काय ते नवस मग बोला.